श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। मागील 3 महिन्यांपासून महिला व बाल रुग्णालय कुडाळ येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार न मिळाल्यामुळे 52 कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सहनशीलतेचा आता उद्रेक झालाय। हतबल झालेल्या कर्मचाऱ्यांनी सोमवार 20 जुलैपासून थेट काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे। माझं नाव युगंधर तेंडोलकर, मी इथे किरण तंत्रज्ञ म्हणून आहे आणि आता 2022 पासून आम्ही 52 लोक इथे बाह्यस्त्रोत कंत्राटद्वारे कार्यरत आहोत। आता 2022 मध्ये जेव्हापासून आमची नियुक्ती झाली तेव्हापासून आमचा जो बॉन्ड होता हा 3 वर्षाचा होता, जो की 2025 मध्ये संपुष्टात आला। त्यानंतर आम्हाला 1 वर्षाचं एक्सटेन्शन देण्यात आलं। त्याच्यानंतर आमचा जो कार्यकाळ आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, तो 31 एप्रिल 2026 ला संपुष्टात आला आणि आता 31 मार्च 2026 ला संपुष्टात आला। 1 एप्रिल 2026 पासून आतापर्यंत आम्ही इथे 52 लोक 24 तास आरोग्याची सेवा देत आहोत। आम्ही महिला हॉस्पिटल कुडाळ येथे 52 लोक 2022 पासून जे कार्यरत आहोत, पूर्ण आम्ही आमचं ट्राय करतोय की आम्ही 24 तास सेवा दिली पाहिजे आणि विदाऊट एनी कंप्लेंट कुणाची हॉस्पिटलमध्ये काय या ह्यानी आम्ही काम करत आहोत, आम्ही कार्यरत आहोत। आता आमचं अशी रिक्वेस्ट आहे की जे 2026 एप्रिलपासून आम्ही काम करत आहोत ह्याचं लेखी म्हणजे रिटर्न स्वरूपात आम्हाला काहीही ऑर्डर दिलेली नाही आहे, आम्हाला काही ऑर्डर मिळालेली नाही आहे। तेच ऑर्डर नसल्यामुळे आमचा सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार हा थकीत राहिलेला आहे। प्लस थोडंसं पास्टमधलं मी सांगायचं झालं तर 2022 पासून आतापर्यंत आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा पगार हा कधीही वेळेवर झालेला नाही आहे। शासनाच्या नियमाप्रमाणे एक तारीख ठरलेली असते, त्या तारखेला आम्हाला कधीही पगार मिळत नाही, आम्हाला ESICचे बेनिफिट्स मिळत नाही। आमच्या इथे महिला कर्मचारी जे आहेत यांना मॅटर्निटी लीव्ह मिळत नाही, त्यांना मॅटर्निटीचे फायदे मिळत नाहीत। दुसरी गोष्ट अजून सांगायची झाली, PF आणि ओव्हरऑल जे पगाराचं बायफर्केशन असतं XYZ जो आमचा पगार आहे आज, त्यामध्ये जे बायफर्केशन आहे त्याप्रमाणे आम्हाला प्रत्येक पदाच्या कर्मचाऱ्याला प्रत्येक वेगळा पगार दिला जातो, त्या पगारामध्ये तफावत दिसून येते। या सगळ्या गोष्टी आम्ही 4 वर्ष फेस करतोय, पण आज आम्ही मीडियाच्या समोर येण्याचं मुख्य कारण हे आहे की एप्रिलपासून आतापर्यंत आम्हाला लेखी ऑर्डरच दिली नाहीये, ज्याचं पत्रव्यवहार आम्ही सगळीकडे केलेलं आहे। आम्ही एक फाईल रेडी केली आहे, साधारण एवढे 50च्या वरती पत्र झाले असतील, जे आम्ही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट्स असतील किंवा इतर संबंधित अधिकारी जे आरोग्य सेवेशी रिलेटेड असतील, या सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत। पण आम्हाला एकाही पत्राचा रिप्लाय आलेला नाहीये की तुम्ही काम कंटिन्यू ठेवा किंवा तुमच्या पगाराची वाढ होईल किंवा तुमचं एक्सटेन्शन देण्यात होईल। हे पत्रव्यवहार किंवा जे वर्बली आम्हाला गोष्टी कळतात ह्याच्यावरतीच आम्ही आज काम कंटिन्यू ठेवलेलं आहे। आम्ही सगळे 52 कर्मचारी हे सिंधुदुर्गातले स्थायिक कर्मचारी आहोत, जास्त करून लेडीज इकडे कार्यरत आहेत। ग्रुप 4 वाले कर्मचारी आहेत जे खूप लांबून येतात, कवठीवरनं येतात, मालवणवरनं येतात, STनी प्रवास करतात। लिटरली सगळ्यांचे आज आर्थिक परिस्थिती अशी झाली आहे की त्यांना कामावरती यायला पण पैसे नाही आहेत। म्हणजे अशी कधी वेळ आली नव्हती की आम्ही कुठेतरी हा विषय आणू लोकांसमोर आणि आम्ही या विषयावरती बोलू, कारण कुठेतरी सोल्युशन्स मिळायचे। पण आज अशी सिच्युएशन आहे की आम्हाला काही उत्तरच कुठून मिळत नाहीये, असं झालंय। नेमका आम्ही सगळे कर्मचारी आज जमलो आणि कुठेतरी आम्ही सगळे जमवून हाच निर्णय घेतलाय की आमचं हेच आव्हान आहे, आमची एक रिक्वेस्ट आहे आमदार निलेश राणे साहेबांना आणि पालकमंत्री नितेश राणे साहेबांना आमची हात जोडून रिक्वेस्ट आहे की साहेब तुम्ही ह्या विषयावरती अजून थोडंसं लक्ष द्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्या। बाकी ओके,
आम्ही जसं आम्हाला कळायचं की आमचा कॉन्ट्रॅक्ट हा फॉर एक्झाम्पल 31 मार्चला संपणार आहे, तर आम्ही संबंधित आमचे कॉन्ट्रॅक्टर असतील, प्रशासनातले संबंधित अधिकारी असतील, यांना आम्ही सगळ्यांनी मिळून पत्रव्यवहार करायचो. पण त्या पत्रव्यवहाराचा आम्हाला कधी काही रिप्लाय आला नाही. आम्हाला माहितीच नाहीये की आमचा कन्सर्न माणूस कोण आहे, आमचा कन्सर्न डिपार्टमेंट कोणता आहे, की ज्याला ॲज अ कॉन्ट्रॅक्च्युअल एम्प्लॉय मी कुठे जायचं आणि मी कोणाला प्रश्न विचारायचं. सो एक्सपेक्टेड उत्तर आम्हाला तर आहे की आमच्याकडे ऑर्डरचं काहीही लेखी नाहीये. आम्ही सगळ्यांनी असा निर्णय घेतलाय की आम्ही मॅक्झिमम अजून 10 दिवस वाट बघू शकतो. म्हणजेच आम्ही ही अपेक्षा करतोय की या 20 जुलैपर्यंत आम्हाला पॉझिटिव्ह रिप्लाय, आमचा जो कॉन्ट्रॅक्ट नवीन कॉन्ट्रॅक्ट प्रमाणे, आता सांगायचं झालं तर 4 वर्ष आम्हाला एकच सॅलरी येते. सो कुठेतरी त्याच्यामध्ये पण नवीन GR असेल किंवा नवीन जे सॅलरी आम्हाला मिळाली पाहिजे त्याप्रमाणे आम्हाला आमची ऑर्डर मिळवून देत. आम्ही सगळे इकडचेच आहोत, आम्हाला इकडे काम करायची खूप इच्छा आहे. सो आमची हीच रिक्वेस्ट आहे की आम्हाला ऑर्डर मिळू देत आणि आमचा पगार आम्हाला वेळेवर मिळवून देत. ॲक्च्युली आम्ही 2022 पासून इथे कार्यरत आहोत आणि आमचा जो पगार आहे तो आजपर्यंत कधीच वेळेत झालेला नाहीये. आमचा पगार नेहमी 1 महिन्याला जो शासकीय नियमाप्रमाणे व्हायला पाहिजे तो कधीही आजपर्यंत झालेला नाहीये. अगदी 3-3, 4-4 महिने आम्ही पगारासाठी वाट बघितलेली आहे. आणि आता एक सामान्य गृहिणी म्हणून मी हे एक सांगते की आता किती महागाई झाली आहे, तर एका गृहिणीला एक घर सांभाळणं किती मुश्किल होतं या महागाईच्या जीवनात, आणि तेही 3-3, 4-4 महिने पगार नाहीये. तर आम्ही काय फेस करतोय ॲज अ महिला म्हणून ते आम्हाला माहिती आहे. आज आमच्याकडे किती अशा महिला आहेत ज्या काम करतायत, क्लास 4 असू देत किंवा आमच्या ज्या सिस्टर्स असू देत, त्या सुद्धा अगदी कमी पगारात काम करतायत. म्हणजे त्यांनी घर कसं चालवायचं, प्लस आपला प्रवासाचा पण प्रश्न आहे, तर त्यांनी ट्रॅव्हलिंग कसं करायचं. आणि आजपर्यंत आम्ही पत्रव्यवहार इतके केलेत की आमची फाईल सुद्धाही भरलेली आहे. तर आमचं असंच म्हणणं आहे की आतापर्यंत जे आहे ते आमचा पगार जो पेंडिंग आहे तो आम्हाला आमचा वेळेत मिळावा. आणि आमचे जे काही ESIC आहेत, जे काही भत्ते आहेत, जे काही PF आहेत किंवा आणि ज्या काही मॅटर्निटी लिव्ह ज्या विथ पे आहेत त्या आम्हाला मिळाव्यात. त्यासाठी पण शासनाने, आरोग्य यंत्रणेने थोडासा प्रयत्न करावा. आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत, आम्ही असं नाही म्हणत की आम्हाला परमनंट करा, पण जो काही आमचा हक्क आहे पगाराचा वेळेत मिळण्याचा जो महत्त्वाचा आहे तो प्लीज आरोग्य यंत्रणेने यात लक्ष घालून, माझी तर रिक्वेस्ट आहे की माननीय आपले आमदार साहेब आहेत, निलेश राणे साहेब आहेत आणि आपले आरोग्यमंत्री आहेत, त्यांनी प्लीज यात लक्ष घालावं आणि आमचा जो पगार आहे, आमचे जे भत्ते आहेत ते सर्व आम्हाला आमचं वेळेत मिळवून द्यावं ही आमची नम्र विनंती आहे. आमचे कॉन्ट्रॅक्टरशी सुद्धा म्हणजे पत्रव्यवहार झालेले आहेत की त्यांनी आम्हाला वेळेत पेमेंट करावं. आणि तो जो पगार आहे त्या पगारात सुद्धा एवढी तफावत आहे की आम्हाला कॉन्ट्रॅक्टमध्ये दिलेली रक्कम एक आहे आणि आमच्या अकाउंटला जी रक्कम येते ती वेगळीच आहे. मग यात खूप तफावत आहे. त्याबद्दल सुद्धा आम्ही आरोग्य यंत्रणेकडे बऱ्याच वेळा क्वेश्चन केलेत की याचा आम्हाला काहीतरी बायफर्केशन द्या की आमचा पगार कुठे जातोय, याबद्दल तुम्ही कॉन्ट्रॅक्टरला विचारणा करा. यासाठी सुद्धा आम्ही खूप पत्रव्यवहार केलेत आजपर्यंत. सो त्याचं असं फर्म असं आन्सर, व्यवस्थित आम्हाला असं लेखी आन्सर कधीच मिळालेलं नाही आजपर्यंत 4 वर्षात. काय असणार तुमची पुढची भूमिका? आमची पुढची भूमिका हीच असेल की 10 दिवसात आम्हाला न्याय मिळावा, जेणेकरून आमचं या 10 दिवसात शासनाने आमची जी काही पेंडिंग पेमेंट्स आहेत, जे काही पेंडिंग ESIC आहे, जे काही पेंडिंग PF आहेत, ते जे सगळे आहेत ते आम्हाला वेळेत आमचे द्यावेत, वेळेत आम्हाला मिळावेत, जे की अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि आमचा जो पगार आहे तो नियमित व्हावा एवढी आमची माफक अपेक्षा आहे. सो प्लीज यात आरोग्य यंत्रणेने लक्ष घालावं. प्रस्ताविक आहे, निर्णय अजूनपर्यंत आलेला नाही त्याच्यावरती. त्यामुळे 1 एप्रिलपासूनचे पुढचे पेमेंट वेतन अद्यापर्यंत त्यांचं झालेलं नाही आहे. परंतु कालच झालेल्या VC-मध्ये माननीय आयुक्त, आपले आरोग्य आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या VC-मध्ये असे संकेत दिलेले आहेत की ह्या एजन्सीमार्फत ह्या सेवा 30 सप्टेंबर 2026 पर्यंत ह्या सेवेला, ह्या एजन्सीला मुदतवाढ देण्याचे संकेत दिलेले आहेत. आणि आत्ता सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्याकडे अर्ज सादर केला की आम्ही सोमवारपासून
सर्व कर्मचारी मिळून काम बंद आंदोलन करतोय. तर आत्ताही माननीय जिल्हा शल्य चिकित्सक सरांचं माननीय पालकमंत्री महोदयांसोबत बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी ॲडिशनल कमिशनर यांच्याशी बोलणं सोमवारी करून याविषयी तात्काळ निर्णय घेण्यात येईल असं आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आणि यामुळे आपण सर्व कर्मचाऱ्यांनी विनंती केलेली आहे की पूर्ण प्रशासन त्यांच्या अडचणीसाठी किंवा त्यांचे पुढील मुदतवाढीचे आदेश प्राप्त करून घेण्यासाठी आपल्या स्तरावरून पूर्ण प्रयत्न सुरू आहेत आणि ते आदेश लवकरच येतील तोपर्यंत त्यांना आपण काम सुरू ठेवण्याविषयी विनंती केलेली आहे. आणि आदेश प्राप्त होताच त्यांचं जे काही प्रलंबित देयक वेतन आहे ते एकत्रितरित्या त्यांना देण्यात येईल एजन्सीच्या मार्फत.